हॅलो एव्हरीवन अँड वेलकम टू द नेक्स्ट व्हिडिओ ऑफ लेवलअप अकॅडमी, ज्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत कंटिन्युअस टेन्सेस. तुम्ही जर मागचे व्हिडिओज बघितले नसतील की सिंपल टेन्सेस कसे यूज करतात, तर पटकन लेवलअप अकॅडमीच्या चॅनलवरती जायचं आहे. मागे तुम्हाला व्हिडिओज दिसतील, प्लेलिस्ट सुद्धा बनवून ठेवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसतील. आज आपण बघणार आहोत कंटिन्युअस टेन्सेस कशा पद्धतीने यूज होतात. ठीक आहे, सो इट विल बी ऑन युअर स्क्रीन इन अ मोमेंट. कंटिन्युअस टेन्स. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट इथं कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय हे दिलेलं आहे. एनी ऍक्शन दॅट इज हॅपनिंग, हॅपन्ड ऑर विल बी हॅपनिंग इज इन दिस टेन्स. कोणतीही ऍक्शन पूर्वी घडत होती त्याचं वर्णन, आता घडत आहे ती सांगण्याचं त्याचं वर्णन, किंवा पुन्हा भविष्यकाळात घडणार आहे त्याचं वर्णन, हे कंटिन्युअस टेन्स मध्ये आपल्याला करता येतं. वर्णन म्हणले की ती गोष्ट तशावेळी घडत होती, आम्ही त्यावेळी शाळेत जात होतो, त्यावेळी अमुक गोष्ट करत होतो, किंवा आता मी ही गोष्ट करत आहे, मी एक व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे, किंवा उद्या दुपारी मी हाच व्हिडिओ रेकॉर्ड पुन्हा करणार आहे. हे सगळं आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर त्यावेळेस आपण कंटिन्युअस टेन्स यूज करणार आहे. त्यातला पहिला पार्ट आपण बघणार आहे, दॅट इज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, ऍक्शन दॅट इज हॅपनिंग राईट नाव ऑर फ्रॉम अ लॉंग टाइम. जी ऍक्शन आता घडत आहे किंवा खूप वेळापासून चालू आहे, घडत आहे. ऑर ऍक्शन प्लॅन्ड इन द नियर फ्युचर. आता हे थोडंसं कन्फ्युजिंग आहे, आय अग्री. भाषा थोडीशी कन्फ्युजिंग असू शकते. आय हॅव सेड दिस सो मेनी टाइम्स. भाषेमध्ये ब्लॅक अँड व्हाईट प्रकार नसतो. देर आर सो मेनी ग्रे एरियाज, म्हणजे जे ब्लॅकही नाही व्हाईटही नाही, मिक्सिंग आहे, मिक्स्ड आहे, कन्फ्युजिंग आहे, दॅट इज कॉल्ड अ ग्रे एरिया. तर तसं ही गोष्ट ऍक्शन प्लॅन्ड इन द नियर फ्युचर, एखादी गोष्ट मी अमुक गोष्ट करणारच आहे, ती प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये ती सुद्धा आपण सांगू शकतो. अँड कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शन्स, कंटिन्युअसली हॅपनिंग, एखादी गोष्ट कंटिन्युअस घडत आहे ती सुद्धा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण सांगू शकतो. ओळखायचा कसा, ह्याचा फॉर्म्युला दिलेला आहे. सब्जेक्ट प्लस एम इज आर प्लस वर्बचा आयएनजी फॉर्म अँड ऑब्जेक्ट. एम इज आर टू बी फॉर्म्स प्रेझेंट मधले, एम इज आर वर्बचा आयएनजी फॉर्म प्लस ऑब्जेक्ट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. वी आर लर्निंग इंग्लिश, पहिले एक्झाम्पल बघूया. वी आर लर्निंग इंग्लिश फ्रॉम लास्ट 10 days. त्यामध्ये हे जर वाक्य मी ऍड केलं, ऍक्शन दॅट इज हॅपनिंग राईट नाव, वी आर लर्निंग इंग्लिश. ऍक्शन दॅट इज हॅपनिंग राईट नाव ऑर फ्रॉम अ लॉंग टाइम वाले पार्ट जर इथे ऍड केला, वी आर लर्निंग इंग्लिश फ्रॉम लास्ट 10 days. अगेन दॅट इज करेक्ट. वी कॅन यूज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आय एम एक्सरसाइजिंग फॉर द लास्ट 5 years. I am not exercising for the last 5 years. Currently, I can say I am not exercising for the last 5 years. मागचे 5 वर्ष मी व्यायाम करत नाही आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस मंथ. सेल्स मध्ये कोणी काम केलं असेल, मी केलेलं आहे. आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस मंथ. आपण मॅनेजरला सांगतो आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस मंथ. या महिन्यात 5 लाखाचा बिझनेस आणणारच, अमुक करणार, एटसेट्रा एटसेट्रा. आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस मंथ. ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग इन क्लास. एखादी व्यक्ती कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शन्स इथे दिलेलं आहे, कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शन्स. आता दुसरं एक्झाम्पल जे होतं, आय एम अचिव्हिंग माय टार्गेट, ऍक्शन प्लॅन्ड इन द नियर फ्युचर. मे बी आज तारीख किती आहे, 10, 15, 20 तारीख आहे, 30 तारखेला महिना पूर्ण होतो, त्यावेळेस आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस मंथ, आय एम अचिव्हिंग माय टार्गेट दिस क्वार्टर, असंही म्हणू शकतो आपण, 3 महिन्यानंतर. नियर फ्युचरला कोणतंही पर्टिक्युलर टाइम फ्रेम नाही. ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग इन क्लास, हे कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शनचं उदाहरण आहे. ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग इन क्लास. जसं सोहमचं एक्झाम्पल मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं, त्याच्या आई वडिलांचा, कोणाच्या पॅरेंट्सचा मला फोन आला की हा स्टुडंट माझा ऐकत नाहीये. ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग इन क्लास. तसं तो ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाही तुम्हाला असं वाटत असेल, बट ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग इन क्लास. तुमच्या कोणाच्याही पॅरेंट्सचा, तुम्ही जर माझ्या क्लासमध्ये असाल, कोणत्याही पॅरेंट्स तुमच्या जर फोन आला तर मी कोणालाही कंप्लेंट करणार नाहीये. सो डोंट वरी अबाउट इट. ओके, दॅट्स अ सेफ झोन फ्रॉम मी, दॅट्स अ गिफ्ट फ्रॉम मी टू यू. अ सेफ झोन. ठीक आहे, मी कोणालाही अशी चाहडी करणार नाहीये. ही इज ऑलवेज इंटरॅक्टिंग क्लास. तर नेहमी क्लासमध्ये इंटरॅक्ट करत असतो. इज अ व्हेरी गुड किड, व्हेरी ब्राईट स्टुडंट. तुम्ही एवढं प्रेशर देऊ नका. दॅट्स व्हॉट आय एम गोइंग टू से टू देम. आता जसे पहिल्या सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये काही गोष्टी होत्या. अर्थ इज कॉन्स्टंटली रिव्हॉल्विंग अराउंड सन. कॉन्स्टंटली रिव्हॉल्विंग, अर्थ इज कॉन्स्टंटली रिव्हॉल्विंग अराउंड द सन अँड ऑल्सो अराउंड इट सेल्फ. स्वतःभोवती फिरत आहे, सूर्याभोवती फिरत आहे. ह्युमन्स आर ब्रीदिंग ऑक्सिजन. आर आणि ब्रीदिंग, ब्रीद आयएनजी, आर ब्रीदिंग ऑक्सिजन. ह्युमन्स आर ब्रीदिंग ऑक्सिजन. कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शन आहे ना, थांबली की थांबली, पण कंटिन्युअसली हॅपनिंग ऍक्शन आहे. ह्युमन्स आर ब्रीदिंग ऑक्सिजन, लाईक दॅट. ठीक आहे. सो दिस इज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तर तुम्हाला इतकंच करायचं आहे,
तुम्ही आता काय करत आहात? इंग्लिश शिकत आहात, अमुक गोष्ट, कॉलेजमध्ये जात आहात, एखाद्या कंपनीत काम करत आहात. आय एम करंटली वर्किंग इन ABCD लिमिटेड. आय एम करंटली स्टडीइंग JavaScript. आय एम करंटली स्टडीइंग React. आय एम करंटली वर्किंग ॲज अ वेब डेव्हलपर. आय एम करंटली डुइंग दिस, दॅट, एटसेट्रा. आता मागचे 5 वर्षापासून मी ही गोष्ट करत आहे. फॉर द लास्ट 5 इयर्स असं आपण नाही म्हणायचं आहे. ते वाक्य वेगळ्या काळामध्ये होणार आहे. आय हॅव बीन वर्किंग असं होणार आहे. आय एम वर्किंग ॲज अन IT इंजिनियर फॉर द लास्ट 5 इयर्स असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. सिंपल पद्धतीने आय एम वर्किंग ॲज अ वेब डेव्हलपर फॉर द लास्ट 3 इयर्स. आय एम वर्किंग ॲज अ ट्रेनर फॉर लास्ट 6 इयर्स. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी करंटली आता करत आहात तिचे 5 किंवा 3 एक्झाम्पल्स कमेंटमध्ये लिहा अँड देन वी कॅन सी वेदर यू हॅव अंडरस्टूड प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. खूप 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 सिंपल आहे. काही एक्स्ट्रा एक्झाम्पल्स पण आहेत, बघूयात आपण इफ वी कॅन. Samiksha is writing notes for tenses now. Samiksha is writing notes for tenses right now. CSK is leading IPL scoreboard. कधीचं एक्झाम्पल आहे मला माहिती नाही. वॉट एव्हर. CSK is leading the IPL scoreboard. Is leading. I am explaining English tenses. You are not listening to my instructions. असं मी म्हणू शकतो. काही एक्स्ट्रा एक्झाम्पल्स तुमच्यासाठी होते. तुम्ही न विसरता तुमचे काही 3 ते 4 एक्झाम्पल्स नक्की कमेंटमध्ये लिहा अँड आय विल रिप्लाय. आय विल सी वेदर यू आर ऑन द राईट ट्रॅक ऑर नॉट. आज आपण शिकलोय प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. बाकीचे असेच व्हिडिओज बघण्यासाठी लेव्हलअप अकॅडमीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये तुमचा आजचा जो टास्क आहे तो कंप्लीट करायला विसरू नका. थँक्यू सो मच. आय सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय. I'm so confident, yeah, I'm unstoppable today.